तांदळाची भजी. भज्यांचे अनेक प्रकार अस्तित्वात आहेत. अनेक रेसिपीज, अनेक इन्ग्रेडियंट्स आणि भज्यांचे नवनवीन प्रकार बनतच राहणार. आज आपण कमीत कमी साहित्यात झटपट बनणारी खुसखुशीत तांदळाची भजी कशी बनवायची ते बघूया. साहित्य सामग्री: 2 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धी वाटी काजू, पाव वाटी तूप, तिखट, 5-6 हिरव्या मिरच्या, मीठ, सोडा, कोथिंबीर, मिरे आणि तेल. सगळ्यात आधी चॉपिंग बोर्डवर काजू घेऊन आपण ते कापून घेऊया. हे आपल्याला जाडसरच ठेवायचं, ज्यामुळे भज्यांना छान टेक्स्चर येईल. हे कापून झाले की एक कढई गरम करून हे काजू त्यात टाकू. काजू आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचेत. तोपर्यंत एकीकडे मिरच्या कापून घेऊया. मिरच्या अगदी बारीक चिरायच्या आहेत. तोपर्यंत आपले काजू खमंग भाजले गेले आहेत. आता आपण मिरे कुटून घेऊया. तयार पावडरीपेक्षा मिरे कुटून टाकले की त्याची चव ताजी येते. आता एका बाउलमध्ये तांदळाचं पीठ घेऊया. त्यात चवीनुसार मीठ, तिखट, कुटलेले मिरे, थोडा सोडा. यात आता चिरलेल्या मिरच्या आणि भाजलेले काजूही टाकूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आता यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि पळीभर मोहनही टाकूया. आता थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर मळून घेऊया. एकीकडे आपलं तेल तापलंय आणि आता आपल्या पिठाची अशी गोल भजी बनवून गरम तेलात हलकेच सोडूया. खमंग तळली गेली की काढून घेऊया. एखाद्या पावसाळी संध्याकाळी गरमागरम चहा बरोबर चटणी किंवा सॉस बरोबर खाल्ली की मजा येते. लास्ट टिप: एन्जॉय.